आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत खूप महत्त्वाचं एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि जे अपडेट्स आलेलं आहे ते खूप धमाकेदार एकदम जबरदस्त अपडेट्स आहेत ज्याची माहिती मी तुम्हाला सर्वात पहिले आज या व्हिडिओद्वारे देणार आहे। तर बघा, जेवढ्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र झालेल्या आहेत आणि ज्या महिलांना पैसे भेटलेले आहेत त्या महिलांसाठी पण आनंदाची बातमी आहे आणि ज्या महिलांना अजून एकही रुपये आलेला नाही आहे त्या महिलांसाठी सुद्धा खूप आनंदाची बातमी आज मी घेऊन आलेले आहेत आणि या योजनेचा लाभ तुम्हाला कुणाकुणाला होणार आहेत आणि त्यासोबतच अजून एक घोषणा इथे केलेली आहे उदय सावंत यांनी की महिलांना आता मोबाईल सुद्धा गिफ्ट केला जाणार आहे। तर कुठल्या कुठल्या महिलांना मोबाईल गिफ्ट केला जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या कुठल्या कंडिशन्स त्यांनी मोबाईल गिफ्ट करण्यासाठी ठेवलेले आहेत, सगळी माहिती आपण व्हिडिओजमध्ये डिटेल्समध्ये बघूयात। पण अजून जर तुम्ही मराठी नोकरी करता चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा असे काही नवीन अपडेट्स येतात ना त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यायला हवं, ठीक आहे। तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांना तू अजूनपर्यंत एकही रुपया भेटलेला नाही आहे त्या महिलांना आता 7,500 रुपये भेटणार आहेत आणि हे मी तुम्हाला मनानी नाही सांगत आहे, मी तुम्हाला त्याचा प्रूफसुद्धा दाखवणार आहेत। माझी एक फ्रेंड आहेत, त्यांना आज सकाळीच हा मेसेज आलेला आहे, तुम्हाला सगळं मी डिटेल्समध्ये सांगते। त्यांना 7,500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झालेले आहेत ज्याची स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्ही इकडे बघू शकताय। बघा, 4,500 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघू शकता तुम्ही कधी आलेले आहेत, 25 सप्टेंबरला 8:28 त्यांच्या अकाउंटमध्ये 4,500 रुपये डिपॉझिट झाले। कधी? 25 सप्टेंबर। आज किती तारीख आहे? तर बघा, आजच्या तारखेला जो मॅसेज आलेला आहे तोही मी तुम्हाला दाखवते। आजची तारीख आहे 4 ऑक्टोबर, म्हणजे 8 दिवसाच्या आतमध्ये परत एकदा त्यांना 3,000 रुपये डिपॉझिट झालेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघू शकताय। 4 ऑक्टोबर 8:22 टायमिंग आहे सकाळ सकाळी। सेम IDBI बँक आणि ही सुद्धा बघू शकताय IDBI बँक यांना ते क्रेडिट झालेलं आहे, त्यांनी मला स्क्रीनशॉट टाकला होता। या मॅडमला 7,500 रुपये भेटलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत, या योजनेचा लाभ त्यांना झालेला आहे 7,500 रुपयाचा। आता तुम्हाला किती पैसे आलेत? बघा, आता तुम्हाला जर पैसे आलेले असेल 3,000 रुपये तर तुम्हाला येतील 4,500 रुपये आणि तुम्हाला दिवाळी बोनस इथं दिला जाणार आहे 3,000 रुपये, जो की प्रत्येक महिन्याला तो दिला जाणार आहे। प्रत्येक महिला या बोनससाठी पात्र ठरणार आहे, जे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला इथे 4,500 + 3,000 रुपये म्हणजे 7,500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केले जाणार आहे। ज्या महिलांना एकही रुपये आलेला नाही आहेत तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला एकदाच 7,500 रुपये भेटणार आहेत। ज्या महिलांना आतापर्यंत 4,500 रुपये आलेत त्या महिलांना आता दिवाळीच्या अगोदर म्हणजे 10 ऑक्टोबरच्या आधीच तुमच्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये डिपॉझिट केले जाणार आहे, जी की दिवाळीची ओवाळणी म्हणून तुम्हाला दिले जातील असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे, ठीक आहे। आता बघा, उदय सावंत यांनी पण एक घोषणा केलेली आहे, कारण आताच्या काळात जसा टाईम चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये महिलांसाठी खूप मोठ्या मोठ्या योजना काढल्या जातात आणि महिलांच्यासाठी ज्या काही फायद्याच्या ठरत असतात आणि त्याचा महिलांना खूप जास्त लाभ पण होतोय। आता उदय सावंत यांनी कोकण विभागामध्ये एक बैठक घेतली होती, म्हणजे एक सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी अनाऊन्स केलंय की महिलांना आता दिवाळीच्या टायमाला मोबाईलसुद्धा गिफ्ट केले जाणार आहेत। आता यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या महिला पात्र ठरणार आहेत तर बघा, इथे त्यांनी सांगितलेलं आहे की राज्य ग्रामीण अभियंता अंतर्गत ज्या 2,400 महिला आहेत त्या महिलांना मोबाईल इथं गिफ्ट केले जाणार आहेत। लक्षात ठेवा, राज्य ग्रामीण अभियंता अंतर्गत ज्या महिला काम करतायत त्याच महिलांना, 2400 अशा महिला आहेत की त्यांना या योजनेचा लाभ होणार आहेत आणि त्यांना फ्रीमध्ये मोबाईल्स गिफ्ट केले जाणार आहेत आणि होऊ शकतं येत्या काळामध्ये ते अजून सुद्धा नंबर वाढवतील आणि अजून काही विभागामध्ये महिला आहेत त्या महिलांना पण गिफ्ट्स ते मोबाईल देऊ शकतात। त्यामुळे नवनवीन अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहेत। फक्त आता सध्या जे मोबाईल गिफ्ट केले जात आहे ते राज्य ग्रामीण अभियंता अंतर्गत काम करणाऱ्या 2,400 महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी पूर्णपैकी पूर्ण सगळ्याच्या सगळ्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे। तुम्हाला एकदाच 7,500 रुपये
आणि तुम्हाला 4,500 आले असेल तर तुम्हाला आता 10 ऑक्टोबरच्या अगोदर 3,000 रुपये दिवाळी बोनस म्हणून सर्व महिलांना या योजनेचा जबरदस्त लाभ होणार आहे। ही माहिती खूप आनंदाची होती आणि खूप महत्त्वपूर्ण होती जी की मी तुमच्यापर्यंत एकदम सोप्या भाषेमध्ये पोहोचवलेली आहे। तुम्हाला व्हिडिओज आवडला असेल तर नक्की व्हिडिओज लाईक करायचा आहे आणि मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण दाखवलेले आहेत की भरपूर महिलांना 7,500 रुपयांचा लाभ झालेला आहे आणि आजच्या तारखेलाच त्यांना सकाळी सकाळीच मेसेज आले 3,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केलेले आहेत। मग आता लवकरात लवकर जाऊन तुम्ही पण चेक करा। फक्त ज्या महिलांचा आधार बँकेसोबत लिंक नाही आहे, मोबाईल बँकेसोबत लिंक नाही आहेत, त्या महिलांना अजून सुद्धा पैसे टाकण्यामध्ये प्रॉब्लेम्स होतोय असं गव्हर्नमेंट सांगत आहे, सरकार सांगत आहे। त्यामुळे लवकरात लवकर आधार बँकेसोबत लिंक करा, त्यानंतर तुमचं जे काही मोबाईल नंबर्स आहे तो बँकेसोबत लिंक करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर या योजनेचा लाभ भेटेल। तर अपडेट्स तुम्हाला कसं वाटलं कळवायला विसरू नका। आवडलं असेल व्हिडिओज लाईक करा। आपण भेटतोय नेक्स्ट अपडेट नेक्स्ट व्हिडिओज, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।